नमस्कार मंडळी, कसे आहात? ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी मालवणी पद्धतीमध्ये मस्तपैकी तुम्हाला ना एकदम असा ना जेवणाचा बेत घेऊन आले किंवा तुम्ही ह्याला नाश्त्याला पण ही रेसिपी करू शकता. तर मला आज ना मिसळपाव खायची खूप इच्छा झाली होती, पण मिसळपावमध्ये रोजची मटकीची आणि काय करणार म्हणजे अख्खी मसूर मसाला करूया आणि त्याच्याबरोबर पाव खायला घेऊया. एक नंबर रेसिपी झाली होती, तर तुमच्याबरोबर मी शेअर केली आहे. त्यासाठी तुम्ही माझा ना पूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. तर आता ना मी काय केलं, गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये ना 2-3 चमचे तेल घातलेलं आहे. तेल म्हणजे तुमच्या प्रमाणात तुम्ही घालू शकता. मी 2-3 चमचे तेल घातलेलं आहे. आणि हे कांदे आहेत ना, हे कांदे मी 4 कांदे घेतलेले आहेत, ते बारीक चिरून घ्यायचे. तर कांदे ह्याच्यात ना खूप घालायचे, त्याच्यामुळे ना टेस्ट खूप छान येते. आणि अख्खी मसूर मी आधी शिजवायला ठेवली होती कुकरला. आता ह्याच्यामध्ये ना अर्धा चमचा जिरं पावडर घालायची आहे. मस्तपैकी ना असा सुंदर असा हा मसाला तयार करायचा आहे. तर आता फक्त कांदा आणि जिरे पावडर घातलेले आणि हे चांगलं ना व्यवस्थित परतून घ्यायचं. तर करपवायचं नाही, फक्त याला बारीक गॅसवर ना व्यवस्थित असं हा कांदा परतत राहायचा. कांदा परतायलाच जरा वेळ लागतो. तर आता हे व्यवस्थित परतून थोडंसं झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायची अर्धा चमचा हळद. अर्धा म्हणजे हा छोटा चमचा, मी पूर्ण एक हळद घेतलेली आहे. तर तुम्ही पोहे खायचा चमचा असेल तर अर्धा चमचा घाला. आता हे व्यवस्थित ना आपल्याला हे परतून घ्यायचं आहे मस्तपैकी. बघा आता हे ना कांदा जो आहे ना तो नंतर असं एकदम ना मस्त त्याची ग्रेव्ही तयार होईल छानपैकी. तर आता हा कांदा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर बारीक गॅसवरच हे सगळं करायचं असतं. आणि अख्खी मसूर पण चांगली आता तिकडे बाजूला कुकरला मी शिजवायला ठेवलेली आहे. मस्त ती शिजते एका बाजूला. आता ह्याच्यामध्ये घालायची काश्मीरी मिरची पावडर. काश्मीरी मिरची पावडर ही कलरसाठी आहे, तुम्हाला घालायची तर घाला, नाही घातली तरी तुम्ही चालेल. आता ह्याच्यामध्ये मी घातलेला आहे मालवणी मसाला. मालवणी मसाला मी 2 चमचे घातलेला आहे. तर तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुमच्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. तर मी 2 चमचे मालवणी मसाला घातलेला आहे. ह्याच्यात तुम्ही लाल तिखट पण घालू शकता, म्हणजे तिखट तुम्हाला केवढ्या प्रमाणात पाहिजे त्या हिशोबात तुम्ही घालू शकता. ह्याच्यात तुम्ही कोल्हापुरी मसाला जरी टाकला तर मस्त असा रंग वगैरे अजून खूप छान तडका पण येईल मस्त. आता ह्याच्यामध्ये मी घातलेला एक बारीक चिरलेला टोमॅटो. तर टोमॅटो हा आपल्याला घालायचं तर घालू शकता, नाही घातला तरी चालेल, पण थोडी टेस्ट चांगली येते आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर मीठ घातल्यामुळे ना ही चांगली आता ग्रेव्ही ना मस्त तयार होणार. आणि थोडीशी कोथिंबीर घालायची बारीक चिरली. आता ही चांगली ना व्यवस्थित जशी आपण पावभाजीला कशी मेन करतो तशी ती असा हा कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आपल्याला. तर खूप अशी छान मस्त लागतं आणि नक्की बघा एकदा ट्राय करून. आता ही चांगली विधी व्यवस्थित परतून घ्यायचं, चांगलं असं ना मॅश करायचं ह्याला, या कांद्याला. बघा आता तुम्हाला कळेल थोड्या वेळाने की कशी मस्त अशी त्याला ग्रेव्हीपणा येईल बघा. आता हे व्यवस्थित असं परततच राहायचं आहे. गॅस बारीकच ठेवलेला आहे मी त्याच्यामध्ये. आता मी याच्यात ना थोडंसं आमचं मालवणी लूक देणार आहे. तर ह्याच्यामध्ये मी घालणार आहे मालवणी वाटण. तर मालवणी वाटणामध्ये मी काय घातलेलं आहे, सुकं खोबरं घातलं. वलं खोबरं घालायचं नाही, सुकं खोबरं घालायचं. सुकं खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर हे चांगलं भाजून घेतलेलं आहे. आणि मग त्याच्यामध्ये वाटण करताना अर्धा चमचा गरम मसाला घालून हे वाटण करून घ्यायचं आहे. आणि हे जास्त नाही, 3 चमचेच घातलेलं आहे मी वाटण. तर जास्त घालायचं नाही, तेवढं म्हणजे ते हॉटेलसारखी टेस्ट आला पाहिजे ना. आणि आमची कोकणी माणसांना कसं आहे, खोबरं घातल्याशिवाय जेवणाला काय, आम्हाला जेवण एवढं व्यवस्थित पण लागत नाही, त्याच्यामुळे खोबरं मी थोडंसं घातलेलंच आहे ह्याच्यामध्ये. तर आता हे चांगलं ना व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. बघा आता ना ह्याला तेल सुटत जाणार आहे. आता वाटते तुम्हाला असं वाटत असेल ते करपते, ते करपत नाही आहे. ह्याला आता मीठ घातल्यामुळे चांगलं हे याला चांगलं तेल सुटणार आहे. आणि खोबऱ्याचं वाटणही घातलेलं आहे, त्याच्यामुळे थोड्या वेळाने तुम्ही बघाल तर मस्त अशी ग्रेव्ही तयार होऊन जाते त्याची. आता चांगलं हे ह्याच जे वाटण आपण हे केलेलं आहे ना, हे सगळं कांदा वगैरे ह्याच्यामध्येच खरं टेस्ट असते, त्याच्यामुळे हे व्यवस्थित आपलं बरोबर अशी ग्रेव्ही तयार झाली पाहिजे. आता हे व्यवस्थित ना बघा तेल सुटायला लागलेलं आहे मस्तपैकी. तर मी तुम्हाला सगळं असं व्यवस्थित दाखवते पद्धतशीर. आता हे झालेलं आहे. आता मी कुकर बघते, थंड करून ठेवलेला आहे. तर मी आता तुम्हाला दाखवते. तर अख्खी मसूर ही मी जास्त ही मेन केलेली नाही आहे, म्हणजे दिसत आहेत त्याचे व्यवस्थित अख्खी मसूरचे अख्खे दाणे दिसत आहेत. तर ती जेव्हा आपण शिजवू ना त्याच्यामध्ये शिजणार, तरी पण ही बऱ्यापैकी शिजलेली आहे. आता मी ह्याच्यात हे घालणार आहे. तर बघा मस्त असं मॅश झालेलं आहे. तर पावभाजीचा जसा लूक येतो ना तसा झालेला आहे. फक्त तुम्ही ह्याच्यात पावभाजी मसाला टाकला आणि जरा भाज्या घातल्या तर हे मस्त असा पावभाजीचा बेत होऊन जाईल. पण मी अख्खी मसूर घालून मस्त अशी मी भन्नाट रेसिपी तयार करून घेतलेली आहे आणि खूप छान रेसिपी आहे. मला तर ही रेसिपी खूप आवडते, तर तुम्हालासुद्धा आवडेल. तर आता मी ना मस्तपैकी हे
मसाला तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये घालायचं आपल्याला अख्खी मसूर. तर अख्खी मसूर ही बऱ्यापैकी शिजलेली आहे, तरी पण आपल्याला 5-10 मिनटंही जरा थोडीशी बॉईल करून घ्यायची. आता मी ना ह्याच्यामध्ये घालून जर चव वगैरे बघायची, मीठ वगैरे जर कमी असेल तर ह्याच्यात मीठ वगैरे ॲड करू शकता. जर तुम्हाला तिखट कमी लागत असेल तर तिखटही तुम्ही ॲड करू शकता त्याच्यामध्ये. तर आता चांगलं ना आता एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. ह्याच्यात थोडंसं अजून पाणी ॲड करावं लागणार आहे, जास्त करायचं नाही. मला असं एकदम मसाला टाईपमध्ये पाहिजे, तर मी जास्त ह्याच्यात पाणी घालणार नाही आहे, थोडंसंच पाणी घालणार आहे. आता ह्याला ना चांगली आपल्याला उकळी द्यायची आणि उकळी झाल्यानंतर ना ह्याच्यावर आपण आता फोडणी द्यायची. तर फोडणी काय द्यायची ते तुम्हाला मी दाखवते. तर एका छोट्या टोपामध्ये ना मी तेल घातलेलं आहे. तर हे 2-3 चमचे तेल घालायचं आहे, मस्त अशी तरी यायला पाहिजे. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे लसूण. तर लसूण मी हे ना 10-15 लसूण घेतले आणि ठेचून घेतले, कारण लसूणची स्मेल ना खूप छान येते याला. त्याच्यामुळे लसूण खूप घाला. आणि थोडंसं आलं पण घातलं आहे ठेचून, थोडंसं घातलं, जास्त नाही घातलेलं आहे मी. तुम्हाला घालायचं तर घाला, पण लसूणची टेस्ट मस्त येते, त्यामुळे लसूण नक्की घाला. आता ह्याच्यामध्ये लसूण जरा व्यवस्थित ना झाला ना की आपण ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. तर हे चांगलं आधी पहिलं लसूण व्यवस्थित चांगला परतून घ्यायचं आहे. आणि गॅस बारीकच ठेवलेला आहे, नाहीतर करपू शकतं. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. तर जिरं पण व्यवस्थित गरम झालं पाहिजे त्याच्यामध्ये. आणि आता झालेलं आहे जिरं पण गरम. आता आपण याच्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची घालायची आहे. तर मी मसाला कमीच घातला आहे, त्याच्यामुळे थोडीशी हिरवी मिरची पण घातली, कारण मुलंही खाणार आहे. त्याच्यामुळे जास्त मी स्पायसी बनवलं नाही आहे, थोडंसं तिखट कमी केलेलं आहे मी. आता हे चांगलं बघा, लसूणला आता गोल्डन रंग बघा यायला लागलेला आहे. आता आपण ह्याच्यात आपण घालायचं आहे काय माहिती, लाल तिखट घालायचं. तर लाल तिखट मी हे काय घेतलेलं आहे, तर काश्मीरी मिरची पावडर घालायची, कारण कलर मस्त येतो. आणि थोडासा मालवणी मसाला पण घातलेला आहे अर्धा चमचा, आणि अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर. आता हे व्यवस्थित ना चमच्याने हलवायचं आहे. आणि मग आपण त्या जे मगाशी आपण मसूर मसाला केलेला आहे त्याच्यामध्ये आपण वरून घालायचं. बघा मस्त असं, आणि खूप टेस्टी लागतं, तोंडाला पाणी सुटणारी रेसिपी आहे. तर नक्की बघा, एकदा ट्राय करा, खूप छान आहे. आता हे झालेलं आहे आणि चांगली 2 मिनटं उकळी आणून देणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर वरून घालायची. आता मी गॅस बंद करते. तर बघा मस्त अशी छानपैकी उकळी आलेली आहे. आता खायला रेडी आहे मिसळ. म्हणजे अख्खी मसूर मसाला मिसळ असं मी नाव दिलेलं आहे याला. खूप छान लागते. आणि आता त्याच्यावरून प्लेटिंग करून घेते मस्तपैकी. तर बघा हे असं मी बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. ह्याच्याबरोबर खायला मी पाव घेतले, पाव चांगले मी तव्यावर गरम करून घेतलेले आहेत मस्तपैकी. त्याच्याबरोबर खायला मी कांदा घेते, कांदा लिंबू मस्त असा मिसळचा लूक देणार आहे. तर आता कांदा आणि लिंबू, आणि त्याच्या जरासं आता मिसळ बोललं की ह्याच्यावर थोडासा बारीक कांदा पण पाहिजे, तर थोडासा कांदा घातलेला आहे. आणि आपल्याला मस्तपैकी आता मिसळचा लूक आहे, म्हणजे थोडासा फरसाण. तर हा मस्तपैकी अशी ही प्लेटिंग आहे. पाहुणे वगैरे आले तर नक्की प्लेटिंग करा. आणि मुलांना आणि कधी भूक वगैरे लागेल, जेवण वगैरे करायचा कंटाळा आला तर नक्की ही रेसिपी करून पहा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. मुलं खात असेल तर तिखट जरा थोडं कमी करा, आणि मोठी माणसं तर आवडीने खातीलच. तर ही रेसिपी कशी झाली ना, त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका, आणि लाईक करायला तर अजिबात विसरू नका, आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला पण विसरू नका. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही ना नक्की पाहत राहा. तुम्हाला असेच माझे नवनवीन रेसिपी तुम्हाला मी दाखवत जाईल. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.